नमस्कार. इन्फॉर्मेशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भारतीय राज्यघटनेतल्या एका अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रतिष्ठित पदाबद्दल बोलणार आहोत आणि ते पद म्हणजे भारताचे राष्ट्रपती. आज आपण राज्यघटनेतल्या कलम 52 ते 62 मधून राष्ट्रपती पदाबद्दलची प्रत्येक लहान मोठी गोष्ट अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आपल्या मनात अनेक प्रश्न येतात बरोबर, की राष्ट्रपतींची निवड नक्की कोण करतं? आपण तर मतदान करत नाही, मग ती कशी होते? त्यांना पगार किती असतो? आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना पदावरून हटवता येतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला आज मिळणार आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, पुढे जाण्याआधी आमच्या इन्फॉर्मेशन मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला आणि हा व्हिडिओ लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बघा, आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. सर्वात आधी राष्ट्रपती पदाची ओळख करून घेऊ, मग त्यांची निवडणूक प्रक्रिया कशी असते ते पाहू. त्यानंतर या पदासाठी कोण पात्र ठरतं, त्यांचा पगार, त्यांच्या अटी आणि सर्वात इंटरेस्टिंग म्हणजे महाभियोग प्रक्रिया, म्हणजे त्यांना पदावरून कसं हटवलं जाऊ शकतं, हे सगळं टप्प्याटप्प्याने समजून घेऊ. आणि शेवटी काही मस्त रंजक माहितीसुद्धा आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून. सर्वात आधी पाहूया की भारतीय राज्यघटनेतलं कलम 52 आणि 53 राष्ट्रपती पदाबद्दल नेमकं काय सांगतं. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं आहे कलम 52. हे कलम अगदी सोप्या शब्दात सांगतं की भारतासाठी एक राष्ट्रपती असेल. याचा सरळ अर्थ असा आहे की हे पद कायमस्वरूपी आहे. देशाचा प्रमुख कधीही गैरहजर असू शकत नाही, म्हणूनच हे पद एका क्षणासाठीही रिकामं ठेवलं जात नाही. आणि हो, एक खूप महत्त्वाची गोष्ट, राष्ट्रपतींना भारताचे प्रथम नागरिक म्हणजेच फर्स्ट सिटिझन ऑफ इंडिया म्हणून ओळखलं जातं. हा एक खूप मोठा सन्मान आहे जो या पदाचं महत्त्व अधोरेखित करतो. आता कलम 53 कडे येऊया. हे खूप महत्त्वाचं आहे. यानुसार देशाचा संपूर्ण कारभार हा राष्ट्रपतींच्या नावाने चालतो. इतकंच नाही तर ते आपल्या तिन्ही सैन्य दलांचे म्हणजे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचे सर्वोच्च प्रमुख असतात. म्हणजे बघा, जरी अनेक निर्णय पंतप्रधान आणि त्यांचं मंत्रिमंडळ घेत असलं तरी त्या प्रत्येक निर्णयावर शेवटची सही मात्र राष्ट्रपतींचीच होते. त्यांच्या सहीशिवाय कोणताही कायदा अस्तित्वात येऊ शकत नाही. चला आता पुढच्या आणि अत्यंत रंजक भागाकडे वळूया. राष्ट्रपतींची निवड होते कशी? याचं उत्तर आपल्याला कलम 54 आणि 55 मध्ये मिळतं. आता इथे मोठा ट्विस्ट आहे. राष्ट्रपतींना आपण म्हणजे सामान्य जनता थेट मत देऊन निवडत नाही. त्यांच्या निवडणुकीसाठी एक खास निर्वाचक गण असतो, ज्याला इंग्रजीत इलेक्टोरल कॉलेज म्हणतात. आणि यामध्ये कोण मतदान करतं? तर संसदेचे निवडून आलेले सदस्य म्हणजे खासदार आणि सर्व राज्यांच्या विधानसभेचे निवडून आलेले सदस्य म्हणजे आमदार. आता ह्या निवडणूक पद्धतीचं नाव ऐकून थोडं अवघड वाटू शकतं. एकल संक्रमणीय मतपद्धत किंवा सिंगल ट्रान्सफरेबल वोट सिस्टम. पण थांबा, हे नाव जेवढं किचकट आहे, पद्धत तेवढीच सोपी आहे. हे बघा किती सोपं आहे. आपण लहानपणी शाळेत मॉनिटर निवडताना कसं आपल्या आवडत्या उमेदवारांना 1, 2, 3 असा पसंतीक्रम द्यायचो, अगदी तसंच इथे खासदार आणि आमदार राष्ट्रपती पदाच्या उमेदवारांना आपला पसंतीक्रम देतात. आहे की नाही सोपं? ठीक आहे, निवडणूक कशी होते हे तर कळलं, पण राष्ट्रपती बनू कोण शकतं? त्यांचा कार्यकाळ किती असतो आणि ते पुन्हा निवडणूक लढवू शकतात का? चला याची उत्तरं शोधूया कलम 56, 57 आणि 58 मध्ये. कलम 56 एकदम स्पष्टपणे सांगतं की राष्ट्रपतींचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो. आणि हो, जर त्यांना मुदतीपूर्वी राजीनामा द्यायचा असेल तर ते आपला राजीनामा उपराष्ट्रपतींकडे सोपवू शकतात. आता कलम 57 एक खूप खास गोष्ट सांगतं. बघा, अमेरिकेत एक व्यक्ती फक्त 2 वेळाच राष्ट्राध्यक्ष होऊ शकते, पण आपल्या भारतात तसलं कोणतंही बंधन नाही. आपल्या देशात एकच व्यक्ती कितीही वेळा राष्ट्रपती पदासाठी निवडणूक लढवू शकते आणि जिंकूही शकते. तर राष्ट्रपती होण्यासाठी या 4 मुख्य अटी आहेत. पहिली, ती व्यक्ती भारताची नागरिक असायलाच हवी. दुसरी, त्या व्यक्तीचं वय किमान 35 वर्षे पूर्ण असावं. तिसरी अट आहे की ती व्यक्ती लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावी. आणि चौथी आणि खूप महत्त्वाची अट म्हणजे ती व्यक्ती कोणत्याही सरकारी फायद्याच्या पदावर नसावी, म्हणजे आमदार, खासदार किंवा इतर सरकारी नोकरीत नसावी. असं का? कारण राष्ट्रपतींनी आपलं काम पूर्णपणे निस्वार्थपणे करावं अशी अपेक्षा असते. चला आता आपण राष्ट्रपती पदाच्या अटी
त्यांचा पगार आणि शपथविधी याबद्दल जाणून घेऊया, जे कलम 59 आणि 60 मध्ये दिलेलं आहे. तर कलम 59 नुसार राष्ट्रपतींना संसदेने ठरवलेला पगार आणि भत्ते मिळतात. आणि सध्या भारताच्या राष्ट्रपतींचा पगार आहे दरमहा 5 लाख रुपये. पण थांबा, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हा पगार पूर्णपणे करमुक्त असतो. हो, त्यावर कोणताही टॅक्स लागत नाही. कलम 60 हे शपथेबद्दल आहे. राष्ट्रपती जेव्हा आपलं पद स्वीकारतात तेव्हा त्यांना पदाची शपथ भारताचे सरन्यायाधीश म्हणजेच चीफ जस्टिस ऑफ इंडिया देतात. आता आपण एका अत्यंत गंभीर आणि महत्त्वाच्या प्रक्रियेकडे आलो आहोत. महाभियोग म्हणजेच राष्ट्रपतींना पदावरून हटवण्याची प्रक्रिया. याबद्दलची माहिती आपल्याला कलम 160 आणि 62 मध्ये मिळते. कलम 61 नुसार जर राष्ट्रपतींनी संविधानाचं उल्लंघन केलं तर त्यांना पदावरून दूर करता येतं. आणि या प्रक्रियेलाच महाभियोग किंवा इम्पिचमेंट असं म्हणतात. एक गोष्ट लक्षात घ्या, महाभियोग फक्त आणि फक्त एकाच कारणासाठी होऊ शकतो, ते म्हणजे संविधानाचं उल्लंघन. पण हे वाटतं तितकं सोपं नाहीये. ही प्रक्रिया प्रचंड कठीण आहे. महाभियोगाचा प्रस्ताव संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेत 2/3 बहुमताने पास व्हावा लागतो. आणि ही प्रक्रिया मुद्दामच इतकी कठीण ठेवली आहे जेणेकरून देशाच्या सर्वोच्च पदाला कोणत्याही राजकीय अस्थिरतेपासून वाचवता येईल. आणि कलम 62 काय सांगतं, जर राष्ट्रपतींचं पद त्यांच्या मृत्यूमुळे, राजीनाम्यामुळे किंवा महाभियोगामुळे रिक्त झालं तर 6 महिन्यांच्या आत नवीन निवडणूक घेणं बंधनकारक आहे. आणि तोपर्यंत उपराष्ट्रपती हे कार्यवाहू राष्ट्रपती म्हणून देशाचा कारभार पाहतात. चला, तर इतकी सगळी गंभीर आणि महत्त्वाची माहिती ऐकल्यानंतर आता काहीतरी इंटरेस्टिंग, काही रंजक गोष्टी जाणून घेऊया राष्ट्रपती पदाबद्दल. तुम्हाला माहिती आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यांचं अधिकृत निवासस्थान दिल्लीतलं राष्ट्रपती भवन आहे, ज्यात तब्बल 340 खोल्या आहेत. विचार करा. आणि एकदम खास गोष्ट म्हणजे त्यांच्या गाडीला नंबर प्लेट नसते, त्यावर फक्त भारताची राजमुद्रा असते. किती खास वाटतं ना हे? तर ही होती भारताच्या राष्ट्रपतींशी संबंधित कलम 52 ते 62 ची सविस्तर आणि सोप्या भाषेतली माहिती. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रश्नांचं आम्ही स्वागत करतो. पुढच्या भागात आपण उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांबद्दल बोलूया. तोपर्यंत इन्फॉर्मेशन मराठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.